गीता जयंती कृष्णान गीत संगील दिवसो धर्म अधर्म कसलो धर्मा अधर्माक युद्ध प्रारंभ झालो दिवस समज सांगितलं एकडे पांडव एकडे कौरव देव धर्मा ओट्टू असं म्हणून दाखवून दिलो दिवस एक उदाहरण आहे देवानच का युद्ध प्रारंभ झाले नाही म्हणून महाभारत आमक महाभारत मेला रीती की महाभारत मला वर्तुत महत्वात भारतवाच्या महाभारत मध्ये गीयते महत्वाने भाराने भार मला ज्ञान भांडार इह यद्यस्ति अंग कसा नसके सर्वत्र इह नास्ति अंग कसा नाके ते कही नाती भारत तेम बरेन कोण आहे महाभारत परमात्मान वेदव्यासान तक्क नाम वासिष्ठ कृष्णू समर्ची कृष्ण म्हणून सांगेल शब्द कोणाक परमात्मा वासिष्ठ कृष्णा कित्या वेदव्यासा 600 वर्ष आसूचन कई धृतराष्ट्र जलो 600 वर्षीय व्यास धृतराष्ट्रम अजी जनत तेज महाभारत भित्ते रसूची कंचे गीता